नमस्कार, मी वैशाली स्वाद किचनच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत। आज मी बनवणार आहे गुलाबजामुन, पण मी ते गव्हाच्या पिठापासून बनवणार आहे। ते कसे बनवायचे ते मी तुम्हाला साहित्य आणि कृती करून दाखवते, तर चला बघूया। गव्हाच्या पिठापासून तयार होणाऱ्या गुलाबजामुनसाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते। इथे 2 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। गव्हाचं पीठ आपल्याला लागेल तेवढं वापरायचं आहे, ते मी तुम्हाला कृती करताना दाखवेन। इथे तळण्यासाठी तेल लागणार आहे आपल्याला, पण तेल मी तुम्हाला साहित्यामध्ये थोडंच दाखवत आहे, नंतर आपल्याला तेल तळण्यासाठी लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार। इथे मी 1 टेबलस्पून बेकिंग पावडर घेतलेली आहे, 1 टेबलस्पून मी वेलची पावडर घेतलेली आहे। इथे पीठ मळण्यासाठी मी पाणी घेतलेलं आहे। मी दुधाचा वापर बिलकुल करणार नाही आहे मळण्यासाठी, मी पाण्याचा वापर करून आज पीठ मळून तुम्हाला दाखवणार आहे गुलाबजामुनचे। इथे मी 1.5 वाट्या मिल्क पावडर घेतलेली आहे आणि इथे मी छोट्या 2 वाट्या साखर घेतलेली आहे। गुलाबजामुन बनवण्यासाठी सर्वप्रथम मी 1 वाटी पीठ टाकते ताटामध्ये। या वाटीमधलं मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेते, अर्धी वाटी मी बाजूला ठेवते। हे 1 वाटी मी मिल्क पावडर घेते। ही अर्धी वाटी अजून, म्हणजे मी पूर्ण 1.5 वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे। आता हे मिक्स करून घेऊया आपण। आपले पीठ आणि मिल्क पावडर मिक्स झालेली आहे। आता ह्याच्यात आपण पाणी आपल्याला एकसाथ ओतायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे। हलक्या हाताने आपण हे पीठ मळून घेणार आहोत, थोडं थोडं पाणी ओतून। माझं पीठ मळून झालेलं आहे। मग अशी मी तुम्हाला सांगायचं विसरले, पीठ मिक्स करायच्या वेळेला मी यात 1 टेबलस्पून बेकिंग पावडर टाकलेली आहे। ते तुम्ही मळताना पीठ 1 टेबलस्पून बेकिंग पावडर टाका। आता मी हे पीठ बाजूला ठेवते, तोपर्यंत मी पाक तयार करून घेते साखरेचा। मी इथे छोट्या 2 वाट्या साखर घेतलेली आणि यात 1 ग्लास मी पाणी ओतते। आता गॅसची फ्लेम आपण चालू करूया आणि साखर पूर्ण पाण्यामध्ये विरघळून घेऊया। हे बघा, पाणी आपलं गरम व्हायला लागले आहे। गॅसची फ्लेम मी मोठी ठेवलेली आहे, साखर पण विरघळायला लागली आपली पाण्यात। हे आपल्याला पूर्णपणे सगळे विरघळून घ्यायचे साखर पाण्यामध्ये। A few minutes later. आपला पाक रेडी झाला आहे, बघू शकता। आपल्याला 1 तार किंवा 2 तार नाही बनवायची आहे, फक्त हाताला चिकटपणा येईल एवढं आपल्याला साखर विरघळून पाण्यात घ्यायची आणि उकळवून घ्यायची। आता आपण ही गॅस बंद करूया आणि यात वेलची पावडर टाकून घेऊया 1 टेबलस्पून। आता आपण हे जे पीठ झाकून ठेवलेलं त्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत। हे एकदा मळून घेऊया आपण। मी तेल गरम करायला ठेवलं आहे कढईमध्ये, आपलं तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण गुलाबजामुन बनवून घेऊया गोळे। मी हाताला घी लावते, या अशा प्रकारे आपण घी हाताला चोळून घ्यायचं आहे आणि तुम्हाला हवे असतील तेवढ्या आकाराचे तुम्ही गोळे बनवू शकता, लहान मोठे। हे बघा या प्रकारे। आता या प्रकारे आपण गोळे बनवून घेऊया सगळे। हे बघा माझे एवढे गोळे बनवून झालेले आहेत आणि आपलं तेलही गरम झालेलं आहे। आता गॅसची फ्लेम आपण स्लो करूया आणि हे तयार झालेले गोळे आपण ह्याच्यात सोडूया। गोळे आपल्याला तेलात सोडताना आपण पहिल्यांदा परत एकदा हातावर फिरवून घ्यायचे अशा प्रकारे आणि मग तेलात सोडायचे। हे आपल्याला स्लो फ्लेमवरच तळून घ्यायचे। जर फास्ट फ्लेमवर तुम्ही तळले तर ते वरून तळले जातील पण आतून कच्चे राहतील, त्यामुळे हे आपल्याला गोल्डन रंग येऊपर्यंत बारीक गॅसवरच तळून घ्यायचे। अशा प्रकारे आपण सगळे गुलाबजामुन बाकीचे तळून घेऊया। अशा तऱ्हेने बघा तयार झालेत आपले, गोल्डन ब्राऊन कलर आलाय। आता ह्याला काढून आपण पाकामध्ये टाकून घेऊया। असेच बाकीचे तळून घेऊया आणि ह्याला
1 तासासाठी आपण होम टेम्परेचरवर थंड करून घेऊया. जर तुम्हाला असेच खायचं असेल तर 1 तासानंतर तुम्ही खाऊ शकता, नाहीतर थंड करून फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा तुम्ही खाऊ शकता. आता आपले गुलाबजामुन पाकात टाकून झालेले आहेत. हे आपण होम टेम्परेचरवर थंड करून घेऊया. जर तुम्हाला गरम गरम गुलाबजामुन खायला आवडत असतील तर तुम्ही खाऊ शकता, पण 1 तासानंतर, कारण पाक पूर्ण गुलाबजाममध्ये मिक्स झाला पाहिजे, मुरला गेला पाहिजे, त्याच्यानंतर तुम्ही खाऊ शकता. आणि होम टेम्परेचरवर थंड झाल्यावर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा थंड झाल्यावर खाऊ शकता. तर आपण आता ह्याला फ्रीजमध्ये ठेवून घेऊया होम टेम्परेचरवर थंड झाल्यावर. अशा तऱ्हेने तयार झालेत आपले गव्हाचे गुलाबजामुन. तुम्हीही करून बघा. प्रीमिक्स हे तयार करून घरात तुम्हीही गुलाबजामुन बनवू शकता. आणि हा व्हिडिओ जर आवडला माझा तुम्हाला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू, धन्यवाद.